नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेले आपले यूट्यूब चॅनल टिक्कर मराठी या चॅनेलवर मी शुभांगी सुकरे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आपण डिस्ट्रिक्ट वाईज प्रश्न बघत आहोत. आजचा आपला जिल्हा असणार आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये पोलीस वाहन चालक शिपाई भरती या परीक्षेमध्ये मराठी व्याकरणाचे कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते ते प्रश्न आज आपण विश्लेषणासहित बघणार आहोत. सर्वांना गुड इव्हिनिंग, हाय, जय हिंद सर्वांना. पटापट जॉईन व्हायचंय. जे तुमचे विद्यार्थी मित्र आलेले नसतील त्यांच्यापर्यंत लिंक शेअर करायची आहे. पोलीस भरतीचा तुमच्या मोबाईलमध्ये जो काही व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या ग्रुपमध्येही या लेक्चरची लिंक शेअर करायची, जेणेकरून त्यांनाही समजेल की PYQ मध्ये नक्की कसे प्रश्न विचारले होते. ठीक आहे सर्वांना, हाय, चालू करूया सेशन आपलं. पहिला प्रश्न बघूया आपण. अतिशय सोपे प्रश्न विचारलेले आहेत या जिल्ह्यामध्ये पण, वर्धा जिल्हा पोलीस वाहन चालक. पहिला प्रश्न काय होता, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला काय म्हणतात. आता हा प्रश्न मला नाही वाटत कोणाचा चुकेल म्हणून, बरोबर ना. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला जर काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला आपण काय म्हणत असतो, वाक्य, स्वरादी, शब्द कि वर्ण. अक्षर जेव्हा ठराविक क्रमाने येतात त्या क्रमाला, त्या अक्षराला, पूर्ण जेवढे अक्षर एकत्र येतात त्यांना जर अर्थ असेल तर त्याला आपण काय म्हणत असतो, शब्द असे म्हणत असतो, बरोबर. मुळातच अक्षर मिळून शब्द तयार होतात म्हणून अक्षरांचा जो समूह असतो त्याला आपण शब्द असे म्हणत असतो. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे, बरोबर. सगळ्यात आधी वर्ण असतात, मग वर्णांमध्ये स्वर, स्वरादी, व्यंजन डिवायडेशन होतं, मग शब्द, वाक्य, बरोबर. परंतु इथे आपल्याला विचारलं होतं की ठराविक क्रम विचारला होता अक्षरांचा, कशामध्ये येणार, शब्दांमध्ये. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न, संयुक्त नसणारा स्वर सांगा. आता ए, औ, ई आणि ओ हे चार पर्याय आहेत. संयुक्त नसणारा म्हणजेच काय बघायचं आपल्याला. मुळात पहिली गोष्ट, संयुक्त म्हणजेच काय, एखादा स्वर तयार होण्यासाठी तो स्वतः स्वतंत्र नसतो, तोच दुसऱ्यांपासून तयार झालेला असतो. म्हणजेच एखादा स्वर तयार होण्यासाठी दोन वेगवेगळ्या स्वरांची ज्याला आवश्यकता असते त्याला आपण संयुक्त स्वर असे म्हणत असतो. संयुक्त स्वर कोणकोणते आहेत आपले, ए, ऐ, ओ आणि औ, बरोबर. हे यांना आपण संयुक्त स्वर का म्हणतो, कारण हे स्वर तयार होण्यासाठी दोन वेगवेगळ्या स्वरांची आवश्यकता असते, बरोबर. क्लिअर आहे सर्वांना. ओ कसा तयार होतो, अ अधिक पहिला उ किंवा दुसरा उ दोन्ही चालेल. औ कसा तयार होतो, आ अधिक उ किंवा ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ, बरोबर आहे. ए आहे, औ आहे, ओ आहे, फक्त पर्याय तिसरा आपल्याला विसंग दिसत आहे. ई हे काय आहे, ईला वरती रफार आहे का, रफार नाही, छोटा ई आहे. म्हणजेच हा आपला कशामध्ये येणार आहे, ऱ्हस्व स्वरामध्ये येणार आहे. पर्याय क्रमांक 3 संयुक्त नसणारा स्वर कोणता असणार आहे, ई असणार आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रथमाध्याय या शब्दाची संधी सोडवा. म्हणजे प्रथमाध्याय ह्याच्यामध्ये माहिती आपल्याला दोन शब्द एकत्र आलेले आहेत, बरोबर. तर ह्या दोन शब्दांमध्ये विग्रह आपल्याला करायचा आहे की नक्की प्रथमाध्याय हा शब्द कोणकोणत्या शब्दांपासून तयार झालेला आहे. संधी शिकवताना मी पेड बॅच मध्ये जे विद्यार्थी आता लेक्चर अटेंड करत असतील त्यांना माहित असेल संधी शिकवताना मी काय सांगितलं होतं तुम्हाला, कशी फोड, विग्रह कसा ओळखायचा. मूळ शब्द असतो, काही शब्दांमध्ये, काही संधींमध्ये दोन स्पेसिफिक वेगवेगळे शब्द असतात, परंतु काही शब्द असे असतात, एक मेन शब्द असतो त्याला एकतर उपसर्ग लागलेला असतो किंवा मेन शब्दाला प्रत्यय लागलेला असतो, तेच आपल्याला ओळखायचं असतं. आता प्रथम अध्याय याच्याला, ह्याच्यात आपल्याला लगेच कळतं इथे प्रथम आहे आणि इथे अध्याय आहे. प्रथम अधिक अध्याय, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आहे अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आहे अ. दोन सजातीय स्वर एकत्र आल्यानंतर त्या दोन्हींबद्दल एकच दीर्घ स्वर तयार होतो, बरोबर.
दीर्घत्व स्वर संधीचं उदाहरण आहे ना हे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. प्रथम अधिक अध्याय अ आणि आ एकत्र मिळाल्यानंतर झाला आ. आ कुठे गेला? मला कानाच्या रूपात गेला. पर्याय क्रमांक दुसरा. पुढे मी त्यांच्याशी प्रत्यक्ष बोललो हे वाक्य आहे. या वाक्यातील बोललो या शब्दाची जात ओळखा. आता बोललो हे काय असणार आहे? आपलं नाम असेल, विशेषण, सर्वनाम की क्रियापद, काय असणार आहे बोललो? अतिशय सोपं आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द आहे बोललो. म्हणजेच काय येणार आहे ते? आपलं क्रियापद येणार आहे. पर्याय क्रमांक चार. पुढे भाऊ या नामाचे सामान्य रूप सांगा. आता सामान्य रूप ओळखायचं, आपल्याला मूळ शब्द काय आहे? भाऊ आहे. सामान्य रूप आपण कसं ओळखत असतो? जो मूळ शब्द असतो त्या मूळ शब्दाला आपण कुठलेही प्रत्यय लावून बघायचे, बरोबर? ने, भावास, भावासाठी, ठीक आहे, असे कुठलेही प्रत्यय आपण घेऊया. भाऊ मध्ये काय बदल होतो? मूळ शब्दामध्ये जो बदल होतो ते असतं आपलं सामान्य रूप. आता आपण भाऊने, भाऊस, भाऊसाठी असं म्हणतो का? आपण आपण काय म्हणतो? भावाने, भावास आणि भावासाठी. म्हणजे कुठलंही प्रत्यय तुम्ही लावून बघा, भाऊ या शब्द हा शब्द बदलून काय तयार होतो? भावा तयार होतो. तर प्रत्यय काढून टाकायचा आहे. राहिलेला जो शब्द असतो त्या शब्दामध्ये ज्या प्रकारे बदल झालाय त्या बदलासकट जो शब्द असतो त्याला आपण काय म्हणत असतो? सामान्य रूप असं म्हणत असतो. पर्याय बघितले तर लगेच तुमच्या लक्षात येते कोणतं असणार आहे भाऊ या शब्दाचं सामान्य रूप? भावा असणार आहे. पर्याय दुसरा. सर्वांनी सेशनला लाईक करायचंय. प्रश्न तर महत्वपूर्ण वाटत असतील तुम्हाला, तर खूप कमी लाईक आहेत आज. सगळ्यांनी लाईक करायचे पटापट. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. खालील पैकी प्रथम पुरुषवाचक सर्वनाम कोणते? आम्ही, तू, तो आणि तुम्ही. आता प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजेच कोण? प्रथम, द्वितीय आणि तृतीय. प्रथम म्हणजे आपण, आपला, आपण मिळून जे शब्द असतात किंवा आपण स्वतः असे जे काही शब्द असतात ते प्रथम पुरुषवाचक मध्ये येतात. द्वितीय म्हणजे आपण ज्याच्याशी बोलतो, समोरासमोर बोलतो, तर समोरचा व्यक्ती तो कोण असतो? आपला द्वितीय पुरुषवाचक. तृतीय पुरुषवाचक मध्ये काय असतं? आपण अशा व्यक्तीबद्दल बोलतो की ती व्यक्ती आपल्या समोर नाहीये, त्या व्यक्तीबद्दल आपण बोलतो. तर ती व्यक्ती कशामध्ये येणार आहे? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तर प्रथम पुरुषवाचक काय असणार आहे? तू, तू म्हणजे समोरचा, तो म्हणजे तिसराच व्यक्ती, तुम्ही म्हणजे समोरचा. आता आम्ही, आम्ही म्हणजे त्याच्यामध्ये मी पण आले म्हणून आम्ही हा शब्द काय येणार आहे? आपला प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. पर्याय पहिला. पुढचा प्रश्न, चौपट या शब्दाचे विशेषण ओळखा. कालच हा प्रश्न आपण बघितला होता कालच्या जिल्ह्यामध्ये आणि हाच शब्द होता, शब्द पण दुसरा नव्हता, बरोबर? चौपटचं विशेषण काय? गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक यापैकी नाही. पटीत संख्यात संख्या आहेत एकपट, दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट, दसपट. पटीत संख्या आहेत म्हणजे तिथे काय झालेली आहे? संख्यांची आवृत्ती झालेली आहे. पर्याय क्रमांक तिसरा. पुढचा प्रश्न, खेळताना सदूची बॅट मोडली या वाक्यातील क्रियापद ओळखा. आता मागाशी आपल्याला बोललो या शब्दाचा प्रकार, शब्दाची जात ओळखायला सांगितली होती, त्याच प्रकारे इथे आहे की क्रियापद ओळखायचे. कोणतं क्रियापद असणार आहे? वाक्याचा अर्थ कोणता शब्द पूर्ण करतो? खेळताना सदूची बॅट काय झालेली आहे? कशावरून कळतं आपल्याला? क्रियापदावरून कळतं. क्रियापद काय आहे? आपलं मोडली हे क्रियापद असणार आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही की अशा प्रकारचे सोपे सोपे प्रश्न पोलीस भरतीला विचारले जातात. आपण उगाच अवघडत पडतो आणि टेन्शन घेऊन बसतो. त्या टेन्शनने मग आपल्यामध्ये निगेटिव्हिटी येते आणि मग आपण अभ्यासामध्ये कमी कमतरता जाणवते. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाहीये. प्रश्न अतिशय सोपे असतात. एक दोन जिल्ह्यांचे अपवाद सोडले तर सगळे तुम्ही बघू शकता बीवायक्यू मध्ये सगळेचे सगळे प्रश्न रिपीट पण झालेत आणि सोपे पण आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांनी अभ्यास व्यवस्थित चालू ठेवायचा. पुढचा प्रश्न बघूया आपण.
परमेश्वर सर्वत्र असतो या वाक्यातील क्रिया विशेषण अव्यय ओळखा. क्रिया विशेषण अव्यय ओळखायचे चार पर्याय आहेत, कालवाचक, स्थळवाचक, रीतीवाचक, परिणामवाचक. क्रिया विशेषण अव्यय म्हणजेच काय? क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द वाक्यामध्ये असतो त्याला काय म्हणतो आपण? क्रिया विशेषण अव्यय. तो काय असतो? आपला अविकारी असतो, कारण तो अव्यय असतो, बदलत नाही. जस वाक्य जरी बदलला तरी तो जो शब्द असतो तो तसाच राहतो. परमेश्वर सर्वत्र असतो कालवाचक, काळ सांगितलंय का तिथे? पर्व, आज, उद्या असं काय सांगितलंय का? स्थळवाचक, स्थळ सांगितलंय. रीतीवाचक, रीत सांगितलीये. परिणामवाचक, परिणाम सांगितलंय का? काय सांगितलंय? तर स्थळ सांगितलेलं आहे. परमेश्वर कुठे असतो? असण्याची क्रिया आहे, क्रियेबद्दल विशेष माहिती. कुठे असतो? सर्वत्र असतो, स्थळ सांगितलेलं आहे. म्हणून स्थळवाचक क्रिया विशेषण अव्यय पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं ह्या प्रश्नाचं अगदी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, मरावे परिकीर्ती रूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. आता उभयान्वयी अव्यय कोणता आहे वाक्यामध्ये ते ओळखावं लागेल आपल्याला. त्याच्यानंतरच आपल्याला उपप्रकार ओळखता येतील. समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक कि परिणाम बोधक. काय असणार आहे? मरावे परिकीर्ती रूपी उरावे म्हणजेच काय? एक गोष्ट येताना दुसरी गोष्ट जाते, काहीतरी कमी असते, दोन्ही सोबत येत नाही. कशामध्ये येतं ते? न्यूनत्व बोधक मध्ये येतं, बरोबर. समुच्चय बोधक मध्ये आपल्याला दोन वाक्य जोडायचे असतात, आणि व पण. परंतु विकल्प बोधक मध्ये दोघांपैकी एक आपल्याला निवडायचं असतं. न्यूनत्व बोधक मध्ये कमीपणाची जाणीव असते. परिणाम बोधक मध्ये पहिल्याचा परिणाम दुसऱ्या याच्यामध्ये असतो. ठीक आहे, परी हे कशामध्ये येणार आहे? न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय पर्याय क्रमांक तिसरा. पुढचा प्रश्न, रात्रपाळीचे कामगार दिवसाच झोपतात, बरोबर. हे वाक्य दिले आपल्याला. या वाक्यातील दिवसाच या शब्दाची विभक्ती ओळखा. विभक्ती ओळखायला सांगितली आपल्याला. वाक्य काय आहे? रात्रपाळीचे कामगार दिवसाच झोपतात. तर दिवसात हा शब्द आहे आपला. दिवसाच या शब्दाची विभक्ती म्हणजे त्याला कोणता प्रत्यय लागलाय तो बघायचा. दिवस हा मूळ शब्द आहे, त्याला च हा प्रत्यय लागलेला आहे. च प्रत्यय कशामध्ये येतो? षष्टी, सप्तमी, संबोधन, चतुर्थी. षष्टी मध्ये साची चेच्या, सप्तमी मध्ये त ई आ, संबोधन मध्ये नो हा प्रत्यय असतो, चतुर्थी मध्ये सलाते सलानाते. तर च बघितला आपण तर कशामध्ये येणार आहे? षष्टी मध्ये येणार आहे. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, मुलाने आंबे खाल्ले या वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य बघूनच कळतंय आपल्याला, कारण प्रयोगाची ट्रिक ऑलरेडी आपल्याला माहिती आहे. ज्याला प्रत्यय असतो त्याच्यानुसार बदलत नाही. काय? क्रियापद. त्याच्यामुळे तो प्रयोग येणारच नाही. आपला लगेच दिसतंय इथे प्रत्यय कोणाला आहे? मुलाने आंबे खाल्ले. खाणारा कोण? मुलगा. मुलगा काय आहे? कर्ता आहे. कर्त्याला आहे प्रत्यय, म्हणून कर्तरी प्रयोग येणार नाही. कर्मणी प्रयोग. कर्म काय आहे? खाल्ले ते काय? आंबे खाल्ले. आंबे काय आहे? आपलं कर्म आहे. आता हे बघूया आपण की ह्याच्यानुसार क्रियापद बदलतं का नाही ते. ठीक आहे, इथे आंब्याच्या ऐवजी आपण फक्त आपण जर हे वचन जर बदलून बघितलं, आंबा जरी घेतला आपण, आंबे एक अनेक वचन आहे. एक वचन आंबा घेऊन बघूया आपण, लिंग वचनाप्रमाणे क्रियापद बदलतं का नाही ते. मुलाने आंबा खाल्ला, क्रियापद बदललं, हे वाक्य आपलं असणार आहे कर्मणी प्रयोगाचं. भावे प्रयोग तर येणारच नाहीये. भावे प्रयोगामध्ये कर्त्याला आणि कर्माला दोन्हींनाही प्रत्यय असतो. क्रियापद भूतकाळी असतं, परंतु प्रत्यय इथे कर्माला आहे का? नाही. त्याच्यामुळे भावे प्रयोग पण येणार नाही. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न, खालील पैकी कवन या शब्दाचा समानार्थी अर्थ कोणता? आता हा प्रश्न जरा नवीन वाटत असेल सगळ्यांना. कवन आतापर्यंत विचारलेलाच नाहीये, बरोबर. समानार्थी शब्द कोणता असणार आहे? कोण, काय, कोणता, वरील सर्व. काय असणार आहे समानार्थी शब्द? कवन माहिती तुम्हाला सर्वांना. कवन म्हणजे नक्की काय?
ठीक आहे, तर कवनचे समानार्थी शब्द कोण, काय, कोणता, प्रश्न विचारायचा आहे. एकाच अर्थाचे आहेत बरोबर, त्याच्यामुळे वरील पैकी सर्व हे काय आहेत, कवन या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पर्याय चार हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. कवन या शब्दाचे समानार्थी कोण पण असणार आहे, काय पण असणार आहे, कोणता पण असणार आहे. क्लियर, जाऊया पुढे. पुढचा प्रश्न आहे, शिक्के नवीस या शब्दामधून व्यक्त होणारा आशय. नशिबामध्ये शिक्के असणारा राजाचा शिक्का सांभाळणारा, राज्यकारभार चालविणारा नशीबवान व्यक्ती. शिक्के नवीस कोणता अर्थ व्यक्त होतो? राजाचा जो शिक्का सांभाळणारा असतो त्याला काय म्हणतात? शिक्के नवीस. पर्याय क्रमांक दोन. पुढे, अंगवणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? वाक्प्रचार विचारले आपल्याला. अंगवणे हा शब्द आहे. अंगवणे या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता असणार आहे? अंग दुखणे, अंगणात उगवणे, नवस करणे, ना उमेद होणे. तर अंगवणे म्हणजेच काय? नवस करणे. पर्याय क्रमांक तीन. आता अंगवणे म्हणजे अंग दुखणे बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत असेल, परंतु गावाकडे अंगवणे म्हणत नाही, त्याला आंबवणे किंवा आंबून गेले म्हणजेच काय? खूप दमले, आज अंग खूप दुखतंय. त्याच्यामुळे अंगवणे इथे व आहे, लक्षात ठेवायचा आहे, शब्द व्यवस्थित वाचायचा आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न, उंदीर गेला लुटी आणल्या दोन मुठी या मराठी म्हणीचा खालील पैकी अर्थ कोणता? उंदीर गेला लुटी आणल्या दोन मुठी. उंदीर गेला लुटायला, घेऊन तर काय आलाय, दोन मुठी घेऊन आलाय. म्हणजेच काय? उंदराची लूट केली तरी हाती काहीच लागत नाही, क्षुल्लक गोष्टी का गव्व वय फार, उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो. कोणता पर्याय बरोबर असणार आहे? पर्याय क्रमांक चार. आता उंदरामध्ये जेवढी क्षमता असणार आहे तो तेवढंच आणणार आहे ना. म्हणजेच काय? प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करत असतो. एखाद्याला जास्त काम होतच नसेल तर त्याच्या मागे किती पण लागून काम होणार आहे का आपलं? जेवढं त्याला करायचंय तेवढंच तो करणार आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न, खालील पैकी कोणता शब्द धक्का या शब्दाचा अर्थ नाही? गचका, हिसका, वरवंडी यापैकी नाही. धक्का याचा अर्थ नाही, म्हणजे ह्याच्यातला एखादा पर्याय वेगळा असेल, बाकीचे समानार्थी शब्द असतील, असं बघायचं आपल्याला. पर्याय बघितले तर आपल्याला कळतंय की एकाच अर्थाचे आहे, धक्का, गचका, हिसका, वरवंडी. त्याच्यामुळे कोणता या शब्दाचा अर्थ नाही असं जर विचारलं असेल तर यापैकी एकही नाही. पर्याय क्रमांक चार. पुढे जाऊया, खडाष्टक या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? आता हाही प्रश्न बऱ्याच वेळा विचारलेला आहे. खडाष्टक म्हणजेच काय? दोन व्यक्तींमधील वैर, गैरविष्ट व्यक्ती, चणचण, अंधाधुंद. खडाष्टक म्हणजेच काय? दोन व्यक्तींमधील जे कडाक्याचं भांडण होतं त्याला आपण काय म्हणत असतो? खडाष्टक असं म्हणत असतो. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आगंतुक शब्दाचा विरुद्धार्थी विचारलाय. आगंतुक म्हणजेच काय? एखादा व्यक्ती आपण बोलवलेले नसतानाही आपल्या घरी अचानक उगवलेला असतो, त्याला म्हणतो आपण आगंतुक. अचानक आलेला, आमंत्रित, न बोलावता आलेला यापैकी नाही. आपल्याला ओळखायला सांगितलं विरुद्धार्थी, तर विरुद्धार्थी कोण असणार आहे? ज्याला आपण बोलावणं धाडलेलं आहे किंवा आपल्याला सांगून तो येत आहे की मी येत आहे म्हणून. बरोबर, म्हणजेच काय? एखाद्याला आमंत्रण केलेलं आहे, त्याच्यानंतर तो आलाय. हे काय झाले? एकमेकांचे आगंतुक आणि आमंत्रित एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द झाले. बरोबर, अचानक आलेला आगंतुक आगंतुक मध्येच येणार आहे, समानार्थी. न बोलवता आलेला ते पण कशामध्ये आहे? आगंतुक मध्ये. पुढचा प्रश्न, आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे?
बघायचं लगेच वाक्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय, आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतात, जेव्हा तेव्हा कशामध्ये असतं? केवल वाक्य, संयुक्त वाक्य, गौण वाक्य, मिश्र वाक्य, कशामध्ये असतं? जेव्हा तेव्हा मिश्र वाक्यांमध्ये आपण जेव्हा तेव्हा हे शब्द वापरत असतो. पर्याय क्रमांक चौथा. पुढचा प्रश्न, व आणि किंवा, व आणि किंवा ही उभयान्वयी अव्यय जोडून कोणते वाक्य तयार होते? मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य, यापैकी नाही. मिश्र आताच बघितलं आपण, जेव्हा तेव्हा किंवा जर तर म्हणून की हे शब्द असतात मिश्र वाक्यामध्ये. केवल वाक्य माहिती सगळ्यांना, केवल वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असतो, राहिला आपलं संयुक्त वाक्य. दोन वाक्य जोडण्याचे काम करत असतो आणि, व, पण, परंतु या शब्दाने. त्याच्यामुळे आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. जे विद्यार्थी नवीन आलेले असतील, मध्येच जॉईन झालेले असतील, त्यांनी सेशनला लाईक करायचे. पुढचा प्रश्न बघूया आपण. सावळाच रंग तुझ्या पावसाळी नभापरी या वाक्यातील अलंकार ओळखा. श्लेष अलंकार, यमक अलंकार, अतिशयोक्ती अलंकार, उपमा अलंकार. श्लेष अलंकारामध्ये काय असतं? हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, बरोबर ना? एकच शब्द एकाच वाक्यामध्ये दोन वेगवेगळ्या अर्थाने वापरतात. कशामध्ये? श्लेष अलंकारामध्ये. यमक अलंकारामध्ये यमक जुळवलेलं असतं, पदाच्या किंवा चरणाच्या शेवटी यमक साधलेलं असतं. अतिशयोक्ती अलंकारामध्ये एखादी जी कल्पना असते जास्त फुगवून सांगितली जाते. कशामध्ये? अतिशयोक्ती अलंकारामध्ये. उपमा अलंकारामध्ये काय असतं? उपमा दिलेली असतात, दोन वस्तूंमधील साम्य दाखवण्यासाठी उपमा दिलेली असते. आता इथे काय आहे, कोणता शब्द आहे असा? सावळाचा रंग तुझा पावसाळी नभापरी. उपमा अलंकारामध्ये दोन वस्तूंमधील साम्य किंवा साधर्म्य दाखवण्यासाठी सम, समान, सारखे, प्रमाणे हे शब्द वाक्यामध्ये वापरतात. कोणता अलंकार होतो? उपमा अलंकार. इथे काय आहे? परी म्हणजेच काय? पेक्षा. पावसाळी नभापेक्षा तुझा रंग सावळा आहे, म्हणजेच काय? उपमा दिलेली आहे. पर्याय क्रमांक चार, उपमा अलंकार. पुढचा प्रश्न, शुद्ध शब्द ओळखायचा आपल्याला. शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे शुद्ध शब्द कोणता असणार आहे? पारितोषिक हा शब्द आहे. शुद्ध शब्द कोणता असणार आहे आपला? लक्षात ठेवायचे, र ला पहिली वेलांटी की दुसरी वेलांटी, श ला पहिली की दुसरी, तर कोणती असणार आहे? र ला आणि श ला दोघांनाही पहिलीच वेलांटी असणार आहे. कशामध्ये? पारितोषिक या शब्दामध्ये. ठीक आहे, आपला शेवटचा प्रश्न होता हा शुद्ध शब्द, पर्याय क्रमांक एक. तर हे होते आजचे आपले प्रश्न. सर्वांना प्रश्न आवडले असतील, कारण प्रश्नच अतिशय सोपे होते. एकही प्रश्न असा नव्हता की ते तुम्हाला येणार नाही, बरोबर? आणि ह्याचा सगळ्यांचा आपला अभ्यास आपल्या अतिसंभाव्य प्रश्नांमध्ये झालेला आहे. हे सगळ्याचे सगळे प्रश्न आपण अतिसंभाव्यमध्ये घेतलेले आहेत. एकही प्रश्न तुम्हाला आज नवीन नव्हता. ठीक आहे, सर्वांनी जाता जाता लाईक करायचे सेशनला, शेअर केलं नसेल तर शेअरही करायचे. उद्या पुन्हा भेटूया 4 वाजता अशाच प्रकारचे नवीन जिल्ह्याचे नवीन मराठी व्याकरणाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टिक्कर मराठी या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोटिफिकेशन येण्यासाठी खाली जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्यावर ऑलसाठी क्लिक करा. जय हिंद.